It's okay. Now, Now, as I as I told told you, you, today's today's lecture lecture is is based based on on the the second second novel. novel That is that is also also most most important important because because question question number number 5B 5B is is based based on on the the novel novel To To Serve Serve with with Love, Love written written by by E.R. E.R. Braithwaite. Braithwaite. This This novel novel also also gives gives you you more more marks marks if you if you study studied it it as I as I told you. told you. Total Total number of number of questions questions are are two. two. Each Each question question carries carries 2 2 marks marks and you and you have to have to answer answer of of these these questions questions in in near near about about 15 15 words. words. That is That the is the instruction instruction given in given in your your activity activity sheet. sheet. तुमचा जो तुमचा जो काही काही बोर्डचा बोर्डचा पेपर पेपर आहे आहे त्या त्या बोर्डच्या बोर्डच्या पेपरमध्ये पेपरमध्ये या या ॲक्टिव्हिटीचं ॲक्टिव्हिटीचं उत्तर उत्तर नियर नियर अबाउट अबाउट 15 टू 15 टू 16 16 वर्ड्स, वर्ड्स 50 50 ते ते 60 60 शब्द. शब्द. इट इट मीन्स मीन्स दॅट दॅट इट इट इज इज शॉर्ट शॉर्ट आन्सर answer टाईप type क्वेश्चन. question. I will try to tell you the story. What do we need to seek? नेमकं या नॉव्हेलमध्ये आपणास काय पाहायचं आहे? What do we need to study? ते पाहण्या अगोदर I told my students every time if you know किंवा if there is some curiosity in your mind about that particular content, about that novel किंवा about that movie जर असेल, do you watch the trailer? What do we see? Before starting, before publishing the movie किंवा before publishing a book, टीजर इज पास्ड दियर या ठिकाणी आपण टेलर वगैरे म्हणतो त्या ठिकाणी तो पास का केला जातो तर जो काही रीडर आहे आपला जो काही वाचक आहे किंवा जो काही व्ह्युअर्स आहेत त्या व्ह्युअर्सला या चित्रपटाबद्दल उत्सुकता निर्माण व्हावी टू अंडरस्टँड व्हॉट इज देअर एक्झॅक्टली ते समजणं गरजेचं असतं आणि त्यासाठी हे टीजर्स किंवा आपण काय म्हणतो टेलर्स या ठिकाणी प्रदर्शित केले जातात या ठिकाणी चित्रपटाचे असतील तसंच पुस्तकाचंही असतं तो बिफोर ऍक्च्युअली टेकिंग द इन्फॉर्मेशन अबाउट द नॉव्हेल टू सर्व विथ लव या कादंबरीमध्ये प्रत्यक्ष या ठिकाणी टेकिंग द इन्फॉर्मेशन अबाउट द कॅरेक्टर टू नो अबाउट द थीम नो अबाउट द प्लॉट कथानक काय आहे थीम काय आहे सेंट्रल आयडिया काय आहे यांची माहिती घेण्यापूर्वी आय विल टेल यू अ शॉर्ट स्टोरी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो की दॅट इज रिगार्डिंग टू द नॉव्हेल आपली जी काही कादंबरी आहे त्या कादंबरीशी संबंधित ही गोष्ट आहे काय आहे या ठिकाणी त्या स्टोरीमध्ये तर ही स्टोरी आहे त्या आपल्या निवेदकाची नॅरेटरची तो निवेदक कोण आहे कोणत्या कॅटेगरीचा आहे किंवा नेमकं कोणकोणते काय त्याचं प्रोफेशन काय आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत करून घ्यायच्या बट बिफोर दिस टू क्रिएट द क्युरिओसिटी और टू अंडरस्टँडिंग द नॉव्हेल या कादंबरीचा अभ्यास करण्यासाठी आकलन होण्यासाठी हे गरजेचं आहे सो एव्हरी टाइम आय प्रेझेंट द नॉव्हेल बिफोर ऍक्च्युअली स्टडिंग ऍक्च्युअली ती पाहण्या अगोदर आपण काय करतो की मी नेहमी एक गोष्ट किंवा एक स्टोरी लाईन या ठिकाणी क्रिएट करत असतो जेणेकरून एक तुमच्यामध्ये टू क्रिएट द क्युरिओसिटी अमंग यू तुमच्यामध्ये ती कादंबरीविषयी किंवा त्या पात्राविषयी उत्सुकता निर्माण व्हावी हा उद्देश या पाठीमागे असतो तो ही स्टोरी आहे एका नॅरेटरची निवेदकाची तो निवेदक जो आहे तो निवेदक इन हिज लाईफ प्लेड टू डिफरंट रोल्स त्याने त्याच्या आयुष्यामध्ये दोन वेगवेगळ्या भूमिका पार पाडलेल्या आहेत द फर्स्ट ही वॉज इंजिनियर तो एक अभियंता असतो अँड द सेकंड जो काही रोल आहे तो आहे टीचरचा बट वेन ही वॉज प्लेइंग अ रोल ऑफ इंजिनियर ज्यावेळेस तो इंजिनियर किंवा अभियंत्याची भूमिका बजावत असतो वॉज वर्किंग इन द ऑइल रिफायनरी फॅक्टरी इन लंडन सिटी लंडन मध्ये ऑइल रिफायनरी फॅक्टरी जी काही आहे त्या फॅक्टरीमध्ये तो काम करत असतो अभियंता म्हणून अँड वेन द सेकंड वर्ल्ड वॉर स्टार्टेड ज्यावेळेस दुसरं महायुद्ध सुरू होतं या ठिकाणी तर त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये
he got the opportunity to serve in British Royal Air Force. ही जे काही हवाई दल आहे ब्रिटिशांचं इन लंडन, त्यामध्ये तो काम करत असतो. अनदर इम्पॉर्टंट थिंग दॅट यू शुड नो अबाउट द नॅरेटर, आपला जो निवेदक आहे, ही वॉज फ्रॉम द ब्लॅक कॅटेगरी पर्सन म्हणूया त्याला. वंशभेद जो काही असतो, आपल्याकडेही पुरातन काळामध्ये इन प्रिमिटिव्ह टाइम एक ही पद्धती चालू होती, वर्ण पद्धती चालू होती. तुम्हाला माहिती असेल, देर आर 4 डिफरंट कॅटेगरीज इन आवर सोसायटी. आपल्या समाजामध्ये 4 कॅटेगरीचे लोक होते. आता जे काही आपण बघतो की हा हिंदू, हा मराठा, हा मुस्लिम, हा शीख, ईसाई असे नव्हतं त्या ठिकाणी. त्यावेळेस वर्ण पद्धती अस्तित्वामध्ये होती, एक्झिस्टेड. मग ते 4 वर्ण कोणते होते? तर ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र आणि वैश्य हे 4 कॅटेगरीज सुरुवातीला होत्या. तशा पद्धतीच्या कॅटेगरीज सुद्धा त्या काळामध्ये लंडनमध्ये होत्या, पण त्या ठिकाणी 2च होत्या. कृष्णवर्णीय आणि श्वेतवर्णीय म्हणतो आपण त्याला, ब्लॅक अँड व्हाईट कॅटेगरीज, अशा 2 कॅटेगरीज होत्या. तर आपला जो काही निवेदक आहे, आपला जो काही अभियंता आहे, तो अभियंता फ्रॉम द ब्लॅक कॅटेगरी पर्सन मधून आलेला आहे. कोण आहे तो? ही वॉज इंजिनियर. कुठे काम करत होता? ही वॉज वर्किंग इन द ऑइल रिफायनरी फॅक्टरी अँड स्पेंडिंग हिज लाईफ. बट वेन द सेकंड वर्ल्ड वॉर स्टार्टेड, ज्यावेळेस दुसरं महायुद्ध चालू झालं, त्यावेळेस ही वर्कड इन the British Royal Air Force and working for the nation, serving for the nation. ज्यावेळेस तो या हवाई दलामध्ये सहभागी झाला, त्यावेळेस तो देश सेवा करत होता. अँड बीइंग अ ब्लॅक पर्सन, त्या ठिकाणी वर्णव्यवस्था खूप, रॅसिझम खूप होतो त्यावेळेस सुद्धा. मग त्या ठिकाणी काय झालेलं आहे की हा आलेला आहे कोणत्या पार्श्वभूमीतून? ब्लॅक कॅटेगरी पर्सन मधून आलेला आहे, तरी सुद्धा एव्हरी अमेरिकन घेव्स द रिस्पेक्ट टू हिम. कधी रिस्पेक्ट मिळत होता? वेन ही वॉज वर्किंग इन ब्रिटिश रॉयल एअरफोर्स. ज्यावेळेस तो ब्रिटिश रॉयल एअरफोर्स मध्ये काम करत होता ड्युरिंग द सेकंड वर्ल्ड वॉर, त्यावेळेस एव्हरी अमेरिकन gives the respect to him, and that time our narrator himself thinks that he was an American person. आपला निवेदक सुद्धा या ठिकाणी काय करत होता? एक स्वतःला अमेरिकन समजत होता. कधी? ज्यावेळेस तो ब्रिटिश रॉयल एअरफोर्स मध्ये ज्यावेळेस होता, त्यावेळेस त्याला मान सन्मान सगळ्या काही गोष्टी मिळायच्या विदाउट एनी एक्सपेक्टेशन. बट व्हेन द सेकंड वर्ल्ड वॉर इज ओव्हर, पण ज्यावेळेस दुसरं महायुद्ध संपलं, त्यावेळेस काय झालेलं आहे? ही लॉस्ट द जॉब. त्याला त्या ठिकाणी काय झालेलं आहे? त्याचा जो काही जॉब आहे, तो जॉब या ठिकाणी गेलेला आहे. ही लॉस्ट हिज जॉब. देन व्हॉट? नाऊ ही कम्स टू द बेसिक. तो परत पाठीमागे आलेला या ठिकाणी. पाठीमागे म्हणजे जॉब गेलेला आहे. नाऊ ही वॉज अ ब्लॅक पर्सन अँड हिअर ही फेस्ड द इफेक्ट ऑफ रॅसिझम इन हिज लाईफ. आणि या ठिकाणी त्याच्या त्या खडतर प्रवासाला सुरुवात झालेली. ही फेस्ड मेनी डिफिकल्टीज इन हिज लाईफ. त्याच्या आयुष्यामध्ये त्याला खूप समस्यांची, प्रॉब्लेमला सामोरं जावं लागलेलं आहे. समस्या कोणत्या होतील? दॅट इज द प्रॉब्लेम ऑफ एम्प्लॉयमेंट म्हणूया. जॉब गेलेला आहे, नोकरी मिळाना. ही वॉज इंजिनियर. ही हॅड अ लार्ज क्वालिफिकेशन. त्याचं क्वालिफिकेशन जे काही आहे ते सुद्धा खूप होतं, भरपूर होतं, तरी सुद्धा ही डिड नॉट गेट द जॉब. तरी सुद्धा त्याला जॉब या ठिकाणी मिळत नव्हता. आणि एव्हरी टाइम ही वॉज रिजेक्टेड बाय गिव्हिंग द डिफरंट रिझन्स. आणि प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळी कारणं देऊन नाकारलं जायचं. फ्यू ऑफ द रिझन्स आर देअर दॅट युअर क्वालिफिकेशन इज एक्सेस दॅट दे नीडेड. जेवढं गरज आहे त्यांना क्वालिफिकेशन, त्यापेक्षा तुमची पात्रता जास्त आहे, म्हणून त्याला नाकारलं जायचं. अँड सम ऑफ देम टेल फ्रँकली दॅट यू आर फ्रॉम द ब्लॅक बॅकग्राऊंड कॅटेगरी, दॅट्स वाय वी आर नॉट एबल टू गिव्ह द जॉब. काही जण स्पष्टपणे सांगायचे. तो हिअर या ठिकाणी आपण पाहिलं की त्या नॅरेटरला, निवेदकाला जो काही आहे, आपला निवेदक जो काही आहे, त्याला अशा अनेक अडचणींचा सामना करावा लागला. तो ही ट्रायड हिज बेस्ट. त्याने त्याच्या पूर्ण शर्थीने प्रयत्न केले. अँड फायनली ॲज अ लास्ट चान्स म्हणून त्याने काय केलेलं या ठिकाणी? ही अप्लाइड फॉर द पोस्ट ऑफ टीचर. या ठिकाणी त्यांनी काय केलं की शेवटी एक शेवटचा प्रयत्न म्हणून त्यांनी एक टीचर या पोस्ट साठी अप्लाय केलेला आहे.
टीचर या पोस्टसाठी अप्लाय केलेलं आहे. द नेम ऑफ द स्कूल इज ग्रीन स्लेड ईस्ट एंड स्कूल, दॅट इज इन लंडन सिटी. लंडन शहरामध्ये असणाऱ्या या ग्रीन स्लेड ईस्ट एंड स्कूलमध्ये ही गॉट द जॉब ऑफ टीचर. त्याला या ठिकाणी शिक्षकाची काय झालेली आहे, जी काही पोस्ट आहे ती मिळालेली आहे. ठीक आहे. वाय ग्रीन स्लेड ईस्ट एंड स्कूल मे बी सिलेक्टेड, व्हॉट इज द रिझन? त्याची कारण आहेत, पुढे आपण ते बघूया. पण ही गॉट द जॉब ऑफ टीचर, त्याला जॉब मिळालेला आहे. कुठे मिळालेला आहे? ग्रीन स्लेड ईस्ट एंड स्कूल या शाळेमध्ये शिक्षक या पदासाठी त्याला त्याची नेमणूक झालेली आहे. नाउ हाऊ वॉज द स्कूल? ती शाळा कशी आहे? दॅट इज वन ऑफ द नटोरियस स्कूल इन लंडन सिटी. त्या लंडन शहरामधील एक नटोरियस स्कूल, पॉप्युलर जे काही म्हणतो आपण, प्रसिद्ध म्हणतो, त्याच्या अगेन्स्ट हा शब्द आहे. नटोरियस आहे, अपोजिट वर्ड्स आहे त्यासाठी. एक खूप प्रसिद्ध शाळा होती. द रिझन्स बिहाइंड दॅट नटोरियस स्कूल बिइंग अ नटोरियस स्कूल, ती आहे का आहे? द स्टुडंट्स आर रिजेक्टेड फ्रॉम other schools because of their behavior. They are rude, they are arrogant, they are troublemaker students, and that's why they did not get the job. They did not get the admission in other schools. ती जी मुलं होती ती उद्धट होती. या ठिकाणी त्यांचं वर्तन ठीक नव्हतं, arrogant होतं, behavior was not so good, and that's why these students are rejected by other schools in London city, and त्यामुळे इतर शाळेत काही प्रवेश मिळत नाहीये त्यांना. मग काय आहे? एकच शाळा, कोणती? ग्रीन स्लेड ईस्ट एंड स्कूल मध्ये त्याने प्रवेश घेतलेला असतो. आणि त्यामुळे बिकॉज ऑफ द रूड, arrogant and trouble making students are there, that's why this school is known as a notorious school in London city. ओळखली जात होती. ठीक आहे. देन ग्रीन स्लेट स्कूल कशी आहे ते माहित झालं, विद्यार्थी कसे आहेत तेही माहित झालं. देन अनदर इम्पॉर्टंट थिंग दॅट यू शुड नो, दॅट आपला जो काही निवेदक ज्या शाळेत काम करतोय त्या शाळेचे जे काही एम्स आणि ऑब्जेक्टिव्ह आहेत, त्यापैकी एक महत्वाचा ऑब्जेक्टिव्ह आहे किंवा एक महत्वाची इव्हेंट आहे, दॅट वॉज रेग्युलरली टेकन इन दॅट स्कूल, दॅट इज हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट्स काउन्सिल. ही जी काही इव्हेंट आहे ती इव्हेंट या ठिकाणी महत्वाची आहे. कोणती? हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल. आपला निवेदक ज्या शाळेमध्ये काम करत होता ग्रीन स्लेट स्कूलमध्ये, त्या स्कूलमध्ये एक हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल जी काही इव्हेंट आहे, जो काही कार्यक्रम आहे, दॅट इज ऑर्गनाइज्ड बाय अँड मॅनेज्ड बाय द स्टुडंट्स देमसेल्फ. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की हा जो काही कार्यक्रम असतो हा पूर्णपणे विद्यार्थी केंद्रित, विद्यार्थ्यांनी तयार केलेला असतो. का तयार केलेला असतो? काय आहे हा कार्यक्रम? दॅट इज मोस्ट इसेन्शियल दॅट यू शुड नो. या कार्यक्रमामध्ये काय केलं जातं की हा पिअरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट्स काउन्सिल मध्ये काय आहे, नेमका हा कार्यक्रम कशासाठी घेतला जातो? द रिझन्स. The reason is that in that particular program, students need to submit their reports what they learned in their previous half year. मागील 6 महिन्यामध्ये what did they learn? काय शिकलेत ते? What did they understand? त्यांना काय आकलन झालेलं आहे या संदर्भातील अहवाल जो काही आहे तो अहवाल या ठिकाणी सादर करावा लागत असे. कुठे? हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल मध्ये. ही गोष्ट क्लिअर झाली की आपला निवेदक ज्या शाळेत काम करत होता त्या शाळेमधील म्हणजे त्या ग्रीन स्लेट स्कूलमध्ये दरवर्षी वर्षातून 2 वेळेस हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिलचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जायचा. त्यामध्ये वेगवेगळ्या वर्गातील different students are selected, the representatives of the students from the each class. प्रत्येक वर्गातील प्रतिनिधी निवडले जातात according to their subject, विषयानुसार, and that class, that representatives needs to furnish the report on that program. ही पार्श्वभूमी या ठिकाणी या हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिलची आहे. लक्षात आलंय? तो रिझन फॉर
taking that program that emphasizes on what they understood rather than what they were expected to learn. हा प्रोग्राम आयोजित करण्याचं कारण हे आहे की विद्यार्थ्यांना काय शिकलं पाहिजे यापेक्षा त्यांना काय समजलं हे जाणून घेणं, दॅट इज द इम्पॉर्टंट ऑफ दॅट पर्टिक्युलर प्रोग्राम. दुसरी महत्वाची गोष्ट या कार्यक्रमामध्ये जी आहे, वन ऑफ द टीचर्स पॅनल इज ऑर्गनाइज्ड देअर, सिलेक्टेड देअर. एक शिक्षकाचं पॅनल किंवा समिती या ठिकाणी नेमलेली असते. अँड when the students were submitted their reports, that time there are so many problems, so many questions are there asked there, arised there, and that questions needs to answer by that teachers panel. ही कमिटी त्या मुद्द्यांमध्ये किंवा अहवालामधून जे काही प्रश्न तयार झालेले आहेत विद्यार्थ्यांचे मांडलेले आहेत त्यांनी, त्या प्रश्नांना उत्तर देणं ही कामगिरी या ठिकाणी कुणाची असते, त्या टीचर पॅनलची असते. सो दॅट इज द बॅकग्राऊंड. whatever I tell you, that is the background of the story to serve with love. नेमकं या नॉव्हेलमध्ये नेमकं काय आहे, पर्टिक्युलरली ही कादंबरी कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण मांडलेली आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगितलं की हा अशा पद्धतीचा प्रवास आपल्या निवेदकाचा आहे. नाउ कम टू द पॉइंट. आता परत या ठिकाणी आपल्या मुद्द्याकडे या की ही जी काही नॉव्हेल आहे टू सर्व विथ लव, ही कादंबरी किंवा दॅट होल नॉव्हेल इज नॉट प्रिस्क्राइब्ड फॉर आवर सिलेबस. ही पूर्ण कादंबरी काही आपल्या सिलेबस साठी नाहीये. मग काय आहे या ठिकाणी, जस्ट ओनली हा पिअरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल हा जो काही कार्यक्रमाचं सादरीकरण झालेलं आहे तो पर्टिक्युलर चॅप्टर आपल्या सिलेबसला आहे. ओनली दिस चॅप्टर, ओनली वन चॅप्टर इज गिवन देअर, हा पिअरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल. फक्त हा एकच चॅप्टर या ठिकाणी आपल्या सिलेबस मध्ये दिलेला आहे. म्हणजे वी हॅव टू जस्ट पे कॉन्सन्ट्रेट ऑन दॅट पर्टिक्युलर इव्हेंट. दॅट इज द मेजर प्लॉट दॅट वी नीड टू कॉन्सन्ट्रेट. आलं लक्षामध्ये या ठिकाणी, ही बॅकग्राऊंड समजलेलं आहे. नाव आता नेमकी स्टोरी काय आहे, बरोबर आहे, हे आपल्या लक्षात आलं असेल की या नॉव्हेल मध्ये नेमकं काय मांडलेलं आहे. नाउ कम टू द नेक्स्ट स्लाइड. हिअर वी नीड टू नो अबाउट द कॅरेक्टर्स. कथा मी तुम्हाला सांगितली, जनरल पार्श्वभूमी सांगितली, एक स्टोरी बाय युजिंग सम ऑफ द नॅरेटर्स, बरोबर आहे. मग या नॉव्हेल मध्ये कोणती अशी पात्र आहेत, कोणकोणते कॅरेक्टर्स आहेत ते या ठिकाणी तुमच्या समोर आहेत. द मेजर कॅरेक्टर्स अँड मायनर कॅरेक्टर्स. in our previous lecture I have told you characters are divided into two parts. आपले जे काही पात्र असतात कादंबरीमध्ये त्या पात्रांचं दोन ह्याच्यामध्ये कशामध्ये दोन गटामध्ये वर्गीकरण झालेलं असतं. पहिला जो असतो तो या ठिकाणी कोणता आहे, मेजर कॅरेक्टर, आणि जो सेकंड आहे तो आहे मायनर कॅरेक्टर. मेजर कॅरेक्टर्स कोणकोणते आहेत आपल्याकडे, पहिला जो मेजर कॅरेक्टर्स आहे या ठिकाणी जर बघितलं तर रिकी ब्रेथवेट. रिकी ब्रेथवेट इज द नॅरेटर. या ठिकाणी रिकी ब्रेथवेट जो काही आहे तो कोण आहे, नॅरेटर आहे आपला. आणि अनदर इम्पॉर्टंट थिंग दॅट यू नेव्हर मिस, दॅट E.R. ब्रेथवेट द नॉव्हेल जी आहे E.R. ब्रेथवेटची टू सर्व विथ लव, दिस इज अन ऑटोबायोग्राफिकल नॉव्हेल. ही आत्मचरित्रपर नॉव्हेल आहे, कादंबरी आहे. म्हणजे लेखकाने त्याच्या स्वतःच्या आयुष्याबद्दल या ठिकाणी लिहिलेलं आहे. सो द रायटर हिमसेल्फ इज द नॅरेटर. जो लेखक आहे, जो कादंबरीकार आहे, तोच या कथेचा कोण आहे, निवेदक आहे. बरोबर आहे. नॉव्हेल म्हटले की नॅरेशन आलं, निवेदन आलं. मग ते निवेदन कधी त्या लेखक स्वतः करत असतो किंवा दॅट मे बी सम अदर पर्सन. बट इन ऑटोबायोग्राफिकल नॉव्हेल मध्ये नियर अबाउट द चान्सेस आर देअर दॅट द रायटर हिमसेल्फ इज द नॅरेटर. तसंच या ठिकाणी झालेलं आहे. जो फर्स्ट कॅरेक्टर आहे या ठिकाणी आपल्याकडे कोण आहे, या ठिकाणी आय विल चेंज द कलर ऑफ द पेन हायलाइटर. ओके, यस. पहिला जो कॅरेक्टर आहे तो आहे रिकी ब्रेथवेट. बरोबर आहे. रिकी ब्रेथवेट इज द नॅरेटर. मी ज्या तुम्हाला नॅरेटरची गोष्ट सांगितली तुम्हाला आता या ठिकाणी, तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती म्हणजे कोण आहे, आपल्या कथेतील मेन लेखक आहे, नॅरेटर आहे, आणि त्या व्यक्तीचं नाव काय, रिकी ब्रेथवेट.
Then another character is Gillian Blanchard, Mrs. Dale Evans, Ham, Pamela Deer, Mr. Florin. So these are the major characters of the novel. बरोबर आहे. मायनर कॅरेक्टर्स कोणते आहेत? बॉब बेलमॉन्ट, जॅकलिन बेंडोर, क्लिंटी, सेल्मा ड्र्यू, हॅकमॅन, मोयरा जोसेफ, पॉल्मेर, युफेमा, फिलिप्स, जॅन पर्सिल. सो दीज आर सो मेनी नेम्स आर देअर. बरोबर. या पद्धतीने ही अनेक मायनर कॅरेक्टर्स या ठिकाणी आहेत. बट वी डू नॉट नीड टू टेक द इन्फॉर्मेशन ऑल दीज कॅरेक्टर्स. या ठिकाणी हे मेजर कॅरेक्टर्स पण आहेत, मायनर कॅरेक्टर्स सुद्धा खूप आहेत. बट वी हॅव टू पे only those characters who are most important in regarding to the chapter which is prescribed in our novel. तर काय म्हणताय सर तुम्ही, किंवा आपल्याला फक्त काही ठराविक कॅरेक्टरवर लक्ष केंद्रित करायचे. कोणते कॅरेक्टर जे आहेत रिगार्डिंग टू द हाफ इयरली रिपोर्ट ऑफ स्टुडंट काउन्सिल या चॅप्टर मध्ये जे महत्वाचे कॅरेक्टर्स आलेले आहेत त्यांचाच फक्त या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, वी हॅव टू टेक द इन्फॉर्मेशन. मग कोणते कॅरेक्टर या ठिकाणी आहेत? सो वी हॅव टू टेक द इन्फॉर्मेशन ऑफ रिकी ब्रेथवेट, दॅट इज द मेजर कॅरेक्टर. गिलियन ब्लँचर्ड हा एक ह्या टीचर्स आहेत त्यांच्याबद्दल माहिती घेणं गरजेचं आहे. मिसेस डेल इव्हॅन्स वॉज सिलेक्टेड इन द टीचर्स पॅनल, त्यांची माहिती या ठिकाणी घ्यायची आहे आपल्याला. मिस्टर फ्लोरियन वॉज द प्रिन्सिपल ऑफ दॅट कॉलेज, यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे. टेन हॅम अँड मिस जोसेफ, दीज आर द सिनियर स्टुडंट्स ऑफ द रिकी ब्रेथवेट क्लास अँड अमंग देम ओनली पेग, बरोबर आहे, जॅक्सन, फरमॅन, हे जे काही कॅरेक्टर्स आहेत स्टुडंट्स आहेत. कोणते स्टुडंट्स आहेत? फ्रॉम द रिकी ब्रेथवेट क्लास. त्यांच्या क्लासमधील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांबद्दल या ठिकाणी आपल्याला काय करून घ्यायचे, माहिती जाणून घ्यायची आहे. सो लेट्स टेक द इन्फॉर्मेशन अबाउट द कॅरेक्टर्स वन बाय वन. अगोदर आपण पात्र पाहूयात या ठिकाणी कोणकोणती आहेत मेजर कॅरेक्टर्स मध्ये, मायनर कॅरेक्टर्स मध्ये, आणि देअर रोल प्लेड बाय देम, आणि त्यांनी त्यांची भूमिका कोणती निभावलेली आहे. बिकॉज ऍक्टिव्हिटीज विच आर आस्क्ड इन युअर एक्झामिनेशन, मी तुम्हाला ऑनलाईन स्टोरी या ठिकाणी सांगितली या ठिकाणी बाय युझिंग द नॅरेटर, निवेदकाच्या भूमिकेतून नेमकं या पुस्तकामध्ये काय आहे, या नॉव्हेलमध्ये काय आहे याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ओव्हरऑल आउटलाईन स्टोरी मी तुम्हाला सांगितली किंवा आयडिया दिली नेमकं काय आहे या ठिकाणी. मग आता यातील जे काही निवेदक आहेत किंवा आपण जो काही नॅरेटर म्हणत होतो त्या नॅरेटर विषयीची अधिकची माहिती आपल्याला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्या नॅरेटरला मदत करणाऱ्या ज्या शिक्षिका आहेत, नॅरेटरच्या वर्गातील जे महत्वाचे विद्यार्थी आहेत ज्यांनी अहवाल सादरीकरण केलेलं आहे त्यांचीच माहिती या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. अँड वन ऑफ द प्रिन्सिपल ऑफ दॅट कॉलेज दॅट इज मिस्टर फ्लोरियन, त्या स्कूलचे जे काही प्राचार्य हेडमास्टर जे काही आहेत त्यांच्याबद्दलची थोडीशी माहिती या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. बिकॉज फ्लोरियन इज ऑल्सो पार्टिसिपेटेड इन दॅट हाफ इयरली रिपोर्ट ऑफ द स्टुडंट्स काउन्सिलमध्ये त्यांनी एक भूमिका छोटीशी निभावलेली ॲज अ रोल ऑफ प्रिन्सिपल म्हणून. तो त्यांची माहिती या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. सो इज इट क्लिअर? Is it clear? Do you understand the outline story and the characters? And then finally पुढे गेल्यानंतर आपण थीम काय आहे या ठिकाणी, प्लॉट काय आहे, कथानक काय आहे, सेंट्रल आयडिया नेमकी कशी आहे हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगेल. किंवा थीम नेमकी कोणकोणती आहेत, कशावर आधारलेली आहे, कोणत्या विषयावर आधारलेला ही कादंबरी आहे याची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल टेक द इन्फॉर्मेशन अबाउट द कॅरेक्टर्स. In our first period, when we learn about the elements of the novel, ज्यावेळेस आपण elements of the novel चा अभ्यास केलेला, there are 6 elements. Is there anyone who can recall quickly? Is there anyone who can recall these elements, 6 elements of the novel? So write down quickly in comment box. पटपट लिहू शकता तुम्ही या ठिकाणी. एक गोष्ट लक्षात ठेवा, this lecture series is not for me. You have to study, you have to pay attention. वर्गातही शिकतोच ना आपण या ठिकाणी, but sometimes you miss that lecture. That's why we are here to help you. ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो त्यावेळेस या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे खूप. येते लक्षामध्ये?
पहिल्या तासिकेला मी तुम्हाला एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल सांगितले होते. त्याबद्दलचे जे एलिमेंट्स आहेत, नंबर ऑफ 6 एलिमेंट्स आहेत. इज देअर एनीवन अमंग यू? तुमच्यामध्ये कुणी आहे का असं हू कॅन राईट डाऊन द एलिमेंट्स ऑफ द नॉव्हेल्स इन द चॅट बॉक्स? येस, बघूया. Yes, give the reply quickly. Yes, elements of the novels. No one is there. How nice of you. It's okay. Once again, I tell you, there are 6 elements of the novels: theme, plot, character, setting, conflict, and language and style. So these are the major elements of the novels आणि याच घटकावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातात. येते लक्षामध्ये? These are the criteria for asking the question. Okay, it's okay. So let's take the information about the major character. जो आपला मेजर कॅरेक्टर त्याच्याविषयी माहिती या ठिकाणी घेऊया की रिकी ब्रेथवेट कोण आहे, नेमकी काय त्याची पार्श्वभूमी आहे. So to serve with love is an autobiographical novel written by E.R. Braithwaite. The first statement that you should know, or you have to write down, you have to keep in your mind that whenever you are giving the reply to the activities, ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ऍक्टिव्हिटीजला ज्यावेळेस तुम्ही उत्तर देत असता त्यावेळेस हे स्टेटमेंट तुमचं असलं पाहिजे की नॉव्हेल कोणती आहे, त्या नॉव्हेलचा प्रकार कोणता आहे आणि ती नॉव्हेल कोणी लिहिलेली आहे. येते लक्षामध्ये? टू सर्व विथ लव्ह इज अन autobiographical novel written by E.R. Braithwaite. So pay concentration on these words. Which words? That. Then he was the writer, E.R. Braithwaite. In that novel, Ricky Braithwaite played the role of narrator in the novel. या कादंबरीमध्ये एक पात्र आहे रिकी ब्रेथवेट नावाचं, वॉज द नॅरेटर ऑफ द नॉव्हेल, जो या कथेचा निवेदक आहे. ही वर्कड अन इंजिनियर इन ऑइल रिफायनरी. हा जो काही रिकी ब्रेथवेट आहे, E.R. ब्रेथवेट आहे, किंवा हा जो काही आपला नॉव्हेलिस्ट आहे, तो कोण आहे? ही वर्कड अन इंजिनियर इन ऑइल रिफायनरी मध्ये त्याने काम केलेलं आहे. ही सर्व्ड इन द रॉयल ब्रिटिश एअर फोर्स इन द सेकंड वर्ल्ड वॉर. दुसऱ्या महायुद्धामध्ये त्याने रॉयल ब्रिटिश एअरफोर्स जी काही आहे, हवाई दल जे काही आहे, त्या हवाई दलामध्ये त्याने काम केलेलं आहे किंवा सेवा केलेली आहे. Narrator considers himself British, but English do not consider him to be one of them because he was black person. Now, तर व्हॉइस डबल येत आहे. ओके ओके. या ठिकाणी हा जो काही लेखक आहे, नॅरेटर जो काही आहे, हा कोणता नॅरेटर आहे? आपला E.R. ब्रेथवेट जो काही आहे, हा E.R. ब्रेथवेट consider himself British, but English do not consider him to be one of them because he was black person. आता हे घडलं कधी त्याच्या आयुष्यामध्ये? As I told you, all the peoples gave the respect him when he was serving in British Royal Air Force. ज्यावेळेस तो ब्रिटिश रॉयल एअरफोर्स मध्ये काम करत होता त्यावेळेस एव्हरीवन गिव्स द रिस्पेक्ट. प्रत्येक जण त्याला काय करत होता? आदर देत होता. बट व्हेन ही लॉस्ट द जॉब, व्हेन द सेकंड वर्ल्ड वॉर इज ओव्हर, ज्यावेळेस दुसरं महायुद्ध संपलं त्यावेळेस मात्र काय झालेलं आहे? हा जो काही लेखक आहे, हा जो काही नॅरेटर आहे, रिकी ब्रेथवेट आहे, तो स्वतःला कोण समजत होता? ही वॉज ब्रिटिश, बट द इंग्लिश पीपल डू नॉट कन्सिडर हिम वन ऑफ देम. त्या ठिकाणचे इंग्लिश पीपल जे काही होते ते स्वतः त्याला इंग्लिश पीपल समजत नव्हते. Being a black person, he was very upset at the racism that he had to face after serving in army. As I told you, नोकरी गेल्यानंतर, कोणती नोकरी? आर्मी मधली नोकरी किंवा जॉब गेल्यानंतर he faced so many problems due to the racism.
या वंशभेदाचा परिणाम त्याच्यावरती खूप झालेला आहे. देर आर सो मेनी इफेक्ट्स दॅट देर आर सो मेनी प्रॉब्लेम्स दॅट ही फेस्ड इन हिज लाईफ. त्याने त्याच्या आयुष्यामध्ये या रॅसिझमच्या संदर्भामध्ये भरपूर काही या ठिकाणी काय केलेलं आहे, समस्या अडचणींचा सामना या ठिकाणी केलेला आहे. पण कधी? आफ्टर सर्व्हिंग इन आर्मी, तर मी आर्मीतून परत आल्यानंतर. देन ही वॉज अनेबल टू गेट एम्प्लॉयमेंट इन अमेरिका. मी तुम्हाला सांगितलं की आपल्या निवेदकाला अमेरिकेमध्ये जॉब मिळत नव्हता. का मिळत नव्हता? द रिझन वॉज दॅट ही वॉज अ ब्लॅक पर्सन. तो कोण आहे? ब्लॅक पर्सन आहे. स्टुडंट्स अमेरिका. बट अनफॉर्च्युनेटली या ठिकाणी बघितलं, स्टुडंट्स ही वॉज ऍक्सेप्टेड ॲज अ टीचर ग्रीन स्लेट स्कूल इन लंडन ईस्ट एंड. फायनली या ठिकाणी बघितलं की ही वॉज ऍक्सेप्टेड, त्याला स्वीकारलं गेलं. कोणते स्वीकारलं, कुठं स्वीकारलं गेलं? की इन ग्रीन स्लेट स्कूल जी काही आहे लंडन मधील त्या शाळेमध्ये ही वॉज ऍक्सेप्टेड ॲज अ टीचर. त्याला एक शिक्षकाचा जॉब या ठिकाणी मिळालेला आहे. दिस इज वन ऑफ द नोटोरियस स्कूल. ती त्या लंडन शहरामधील एक काय होती? ती खूप प्रसिद्ध शाळा होती. नोटोरियस स्कूल होतं. हिअर स्टुडंट्स वर रिजेक्टेड बाय अदर स्कूल्स बिकॉज ऑफ दिअर बॅड बिहेवियर. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांच्या बॅड बिहेवियरमुळे त्यांना इतर शाळेमध्ये प्रवेश मिळालेला नसतो. इज इट क्लिअर? they did not get or they did not enroll in another school because of their bad behavior. आणि जिथं कुठं मिळत नाही तिथं कोणत्या शाळेमध्ये मिळतं? या ठिकाणी ग्रीन स्लेट स्कूल अशा प्रकारची प्रतिमा त्या शाळेची झालेली असते आणि अशा या शाळेमध्ये याला जॉब मिळालेला असतो. देर इज अ क्रिस क्रॉस रिलेशनशिप बिटवीन देम. जर ज्यावेळेस तो शाळेमध्ये जातो, या कोणत्या शाळेमध्ये जातो? रिकी ब्रेथवेट व्हेन जॉईन द स्कूल ग्रीन स्लेट स्कूल दॅट टाइम देअर इज द क्रिस क्रॉस रिलेशनशिप. या ठिकाणी विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधील नातं जे कसं होतं, परस्पर विरोधी तयार झालेलं होतं. दे हरॅश हिम फ्रॉम डे वन. पहिल्या दिवसापासून या ठिकाणी काय केलं? त्याने त्रास द्यायला सुरुवात केलेली. कुणाला? स्टुडंट्स हरॅश हिम. विद्यार्थ्यांनी आपल्या रिकी ब्रेथवेट किंवा नॅरेटरला पहिल्या दिवसापासून त्रास द्यायला सुरुवात केली. बट तरी सुद्धा डिड नॉट लूज द कॉन्फिडन्स, डिड नॉट लूज हिज पेशन्स. या ठिकाणी आपण म्हणूया ही सहनशीलता जी काही आहे, ही सहनशीलता आपल्या या निवेदकाने सोडलेली नाही. And continued implementing his novel ideas and techniques and understanding of the students' psychology that he helped him to bring significant change in students' lives. मग काय केलं या ठिकाणी? He did not lose the patience. त्यांनी स्वतःची सहनशीलता गमावली नाही. He continued his work. He was implementing novel ideas, techniques इन टीचिंग अँड लर्निंग प्रोसेस. जी काही शिक्षणाच्या अध्ययन अध्यापनाच्या पद्धतीमध्ये तो नवीन नवीन संकल्पना राबवू लागला. ही टूक देम. तो त्यांना घेऊन जात असे. कुठे? टू द फील्ड ट्रिप्स, म्युझियम, टू चेंज. म्हणून तो बाय इम्प्लिमेंटिंग न्यू नॉव्हेल आयडियाज या ठिकाणी काय केलं? तो वापरात आणू लागला. ही अंडरस्टूड द सायकोलॉजी ऑफ द स्टुडंट्स. विद्यार्थ्याच्या मानसिकतेचा अभ्यास त्याने केला. काय केलंय? ही अंडरस्टूड द सायकोलॉजी ऑफ द स्टुडंट्स. विद्यार्थ्याची जी काही मानसिकता आहे त्या मानसिकतेचाही त्यांनी अभ्यास केला. हेल्प्ड हिम टू ब्रिंग सिग्निफिकंट चेंज इन स्टुडंट्स लाईफ. आणि अशा एक सतत कसल्याही प्रकारची अपेक्षा न करणाऱ्या व्यक्तीच्या, शिक्षकाच्या साह्याने हे जे काही विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्याच्या जे काही हे आहे, लाईफ आहे, त्या लाईफ मध्ये बदल झालेला आहे. देर इज चेंज इन द नेचर ऑफ द स्टुडंट्स. हे जे काही विद्यार्थी होते, रूढ होते, ॲरोगंट विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्याच्या वर्तनामध्ये बदल झालेला आहे. अँड फायनली ही ओन द रेप्युटेड प्लेस इन द हार्ट ऑफ द स्टुडंट्स. आपण पाहतो की हा जो काही शिक्षक आहे, रिकी ब्रेथवेट आहे, ही वॉज इम्प्लिमेंटिंग न्यू आयडियाज, ही वॉज वर्किंग कॉन्स्टंटली, he was implementing new ideas, new techniques he was using in teaching and learning process. And then there is the change in the behavior of the students. At the end of the novel you will see
देर इज द चेंज. ते विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये जे विद्यार्थी उद्धट होते, ॲरोगंट होते, ट्रबल मेकर होते, त्यांच्या वर्तनामध्ये बदल झालेला आहे. अँड दे ओन द, या ठिकाणी बघितलं आपण की ही ओन द रेप्युटेड प्लेस इन द हार्ट ऑफ द स्टुडंट्स. स्टुडंट्स फील्स प्राऊड ऑफ देम. शिक्षकांनाही त्यांनी त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. त्याच पद्धतीनं स्टुडंट्स फील्स प्राऊड ऑफ देम. They are business-like, confident, cool, courteous in the program of half yearly report of student council. ज्यावेळेस त्याच्या वर्गाचं सादरीकरण होतं, त्या वर्गाच्या सादरीकरणामधील याच्या वर्गातील जे विद्यार्थी होते ते कॉन्फिडंट वाटत होते, कूल, कर्टियस, दे आर वाईज, सगॅसियस. सो दॅट इज द इन्फॉर्मेशन दॅट यू शुड नो अबाउट द रिकी ब्रेथवेट. जर रिकी ब्रेथवेटवर प्रश्न आला, कॅरेक्टरवर जर प्रश्न आला की write down the character sketch of Ricky Braithwaite, so that information you have to need to write down there. ही माहिती तुम्हाला त्या ठिकाणी लिहिणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. सो दॅट इज मेजर कॅरेक्टर. या ठिकाणी जर बघितलं आपण की या नॉव्हेल मधील सगळ्यात महत्वपूर्ण कॅरेक्टर कोणतं आहे, प्रोटॅगॉनिस्ट कोण आहे या ठिकाणी, तर तो या कथेचा निवेदक आहे. निवेदक कोण आहे? रिकी ब्रेथवेट. इज इट क्लिअर? Is it clear? Okay. Now, here we have to stop because today's time is comes to end. आजची जी काही वेळ होती ती या ठिकाणी संपत आलेली आहे. And there is the disturbance of the sound that you face. So I'm sorry for that inconvenience. या ठिकाणी तुम्हाला थोडासा त्रास झालेला आहे. So, but I will try to manage it. Another important thing, those students, I want to share one thing to you. मला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. व्हॉट एव्हर द इन्स्ट्रक्शन्स, व्हॉट एव्हर द सजेशन्स दॅट आय गिव्ह यू, व्हॉट एव्हर द असाइनमेंट्स दॅट आय give you, you have to complete it. If you do it, definitely you will score good marks in your examination. या ठिकाणी तुम्ही जर त्या पद्धतीने गेलात किंवा या पद्धतीने तुम्ही जर अभ्यास केलात, डेफिनेटली तुम्ही चांगले मार्क्स मिळतील. Another important thing that only 66 participants are there. जर या ठिकाणी बघितलं तर only 66 participants are there. The strength of the students is decreasing day by day. If you don't like, then tell me, sir, please close it. I do not like this. Okay? So your participants is needed. तुमची या ठिकाणी सहभागी होणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. So ask your friends, tell them that this lecture is how helpful to them, and ask them to come on the time. या ठिकाणी आपण पाहतो की यू कॅन वॉच दिस व्हिडिओज ऑफलाईन बिकॉज इट इज अवेलेबल ऑन यूट्यूब प्लॅटफॉर्म वरती सहज अवेलेबल आहे. पण जे या ठिकाणी ऑनलाईन मध्ये तुम्हाला क्वेश्चन्स किंवा क्युरीज विचारता येतील कमेंट सेक्शन मध्ये, ते तुम्हाला इतर वेळेला विचारता येणार नाही. सो आस्क दोज हु आर न्यू टुडे, जे आज नवीन आहेत त्यांच्यासाठी परत सूचना आहे. टू सबस्क्राईब द चॅनल, प्रेस द बेल आयकॉन टू गेट द नोटिफिकेशन and do whatever I tell you. So we have to finish today's lecture here. We will meet again in our next online lecture tomorrow. So good evening, tata, bye bye.